इंजिनियर व्लॉग या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्ही पाहता ते लोड बेरिंग स्ट्रक्चर नाही, तुम्ही जरी खाली वॉल पाहतात, पण हे आहे कॉलमचं स्ट्रक्चर, भूकंप रोधक स्ट्रक्चर. तर मित्रांनो, हे RC स्ट्रक्चर आहे आणि यात जवळपास 10 कॉलम तयार केले गेले आहेत. आणि हे जे पाहतात पुढे ते पाणी साठवण्यासाठी एक हौद, त्याच्या पलीकडे जाळी पाहतात ते आपल्या WCसाठी म्हणजेच बाथसाठी जो हौद लागतो तो आहे. आणि तसेच हे आताच नेमकंच फिलिंग केले या लोकांनी इथं मटेरियल कॉन्क्रीट. आणि आता थांबा जरा पुढं बघा, हा जो हौद आहे हा हौद, आणि याच्यावर एक म्हणजे पार्किंग एरिया, समजा पार्किंग एरियाच्या खाली हौद आहे. आज कन्स्ट्रक्शन आहे, फिलिंग केलेलं आहे आता मटेरियल उकरल्यानंतर. आणि हे कॉन्क्रीटमध्ये जास्त पाणी टाकणे एवढं काही चांगली गोष्ट नाही, कारण की मटेरियल त्याच्यामध्ये रेशो असतो तो बरोबर पाहिला जावा. जर पाणी बोरचं असेल तर असं पाणी राहते वर, ह्याला सल्फेट अटॅक होते, त्याच्यामुळं क्रॅक जाण्याची शक्यता जास्त असते. तसेच हे जे लोखंडाचे जे पत्र टाकले त्याच्या खालचं हौद आणि ती पुढे जी जाळी पाहतात तुम्ही, ही जाळी आहे आपल्या WCच्या वरचे संडास बाथरूम त्यासाठी. हे कॉलम आता स्लॅबसाठी त्यांचं चालू आहे, माती फोडणी म्हणून ते तिथे पण ठेवलेत. आणि कॉलमची एक्झॅक्ट पोझिशन आहे एका लाईनमध्ये बरोबर आहे. पण हे जे स्टिरप्स पाहतात त्याची जे कटिंग लेंथ आहे ते कटिंग लेंथला थोडं मध्ये फोल्ड केलं असलं तर जमलं असतं. असं कटिंग लेंथ नसली पाहिजे अशी, कारण की कटिंग लेंथ अशी जर असेल तर क्रॅक किंवा बार एकमेकापासून दूर जाण्याचे चान्सेस जास्त असतात. तसेच कॉलममध्ये पूर्ण 6 बार वापरले आहेत आणि जवळपास 12 mm पूर्णच रॉड आहे. आणि 2 कॉलममधलं डिस्टन्स जवळपास 10 फूट आणि कॉलमची साईज आहे 230 बाय 230, कारण की नियमच आहे की 10 फुटापर्यंत जर कॉलम असेल तर 230 बाय 230चा आपण त्या दोघांमध्ये स्पेसिंग गेली पाहिजे. म्हणजे कॉलम 230 बाय 230चा येणारच. तर 2 कॉलममधलं डिस्टन्स 10 फूट असेल तर ही कोर्स म्हणजे फाईन ॲग्रिगेट आहे, वाळू सँड. याचं तरी त्याच्यावर जरा धूळ वगैरे दिसत आहे तर ती धुतली पाहिजे आपण, कारण की क्रॅक पडू शकतात. कॉलम आणि बीम म्हणजे कॉन्क्रिटिंग केली आहे, त्याचा ग्रेड जवळपास M15 आहे असं सांगितले त्यांनी. आणि फुटिंगसाठी मी अल्ट्राटेकच सिमेंट वापरा असं आमच्या इंजिनिअरिंगच्या दृष्टिकोनातून मी तर तुम्हाला सांगेन, कारण की अल्ट्राटेक सिमेंट सहसा भारतामध्ये अल्ट्राटेक फुटिंगसाठी एकदम भारीच आहे. आणि जे स्टिरोसमधली जी स्पेसिंग पाहता तुम्ही लेफ्ट साईडला, तर ही स्पेसिंग जरा जास्त झाली, ही 150 mm पेक्षा जास्त नसायला पाहिजे. तसेच या रॉडचं 10 पासून 12पर्यंत यूज केलं हे बरोबर आहे. तसेच इथं कॅन्टिलिव्हर बीमसुद्धा खेळताना हे जे पाहतात हे गलत आहे. जरा यांनी कंटिन्यू जर बीम जोडले असते ग्राउंड लेवलचे काही प्रॉब्लेम नव्हता. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कळवा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.